आम्हाला कम्युनिकेअर ट्रस्ट टीमचे पण आभार मांडायचे आहे. विलियम रॉड्रिक्स, जॉन लिनो डिमेलो अँड नमिता नायर. आणि इथे डेटी स्टुडिओमध्ये नितीन आणि दोघेही सचिन पाटील आणि सचिन संभाजी. ते तुम्हाला दिसत नाही आहे कारण ते कॅमेराच्या मागे आहे. आता पाहूया की अंकतालिका काय म्हणते ती. स्कोर्स असे आहे, थोडीशी रोचक स्थिती आहे इथे. 2 टीम्स आहे जे 0वर आहे. ते आहे कल्पना आणि बाकीबाब बोरकरची टीम. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, कारण याच्यानंतर अजून 2 राऊंड आहे, काही पण होऊ शकते. आणि 2 टीम्स आहे ते 6 अंकावर आहे. ते आहे टीम गोवा आणि टीम गोदावरी. त्यांना पण टाळ्या. तर आता आपण सुरू करूया चौथा राऊंड पण पहिल्या 2 राऊंड सारखाच आहे. मी तिकडून सुरुवात करतो आणि जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला 6 अंक मिळतील. जर तुम्ही चुकीचं उत्तर दिलं तर तुम्हाला काही अंक नाही मिळणार. आता तुम्हाला आणि एक फायदा आहे, जर तुम्हाला उत्तर माहिती नसेल तर तुम्ही ते प्रश्न प्रेक्षकांना विचारू शकता आणि जर प्रेक्षकांनी बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला 3 अंक मिळतील. जर 6 अंकाचा प्रश्न असला तर तुम्हाला अर्धे म्हणजे 3 अंक मिळतील. सुरू करूया. टीम गोदावरीपासनं तुमचा विषय आरोग्य आणि व्यायाम. तर टीम गोदावरी, तुमच्यासाठी प्रश्न आहे, भुकेपेक्षा किती पोळी कमी खाल्ल्याने पोट ठीक राहते? आणि तुमचे ऑप्शन्स आहे अ 1, ब 2, क 0 की ड 3. 1 पोळी खाल्ल्याने पोट ठीक राहते नक्की की 2? 1 बिलकुल बरोबर आहे तुमचं उत्तर. आणि यांना मिळतात 6 अंक. भुकेपेक्षा 1 पोळी कमी खाल्ल्याने पोट ठीक राहते. आता पुढे वळूया टीम बाकीबाब बोरकरकडे आणि तुमचा विषय आरोग्य आणि व्यायाम. भारतात सर्वात जास्त डोळ्यांची आयात कोणत्या देशातून केली जाते? अ अमेरिका, ब जपान, क चायना की ड श्रीलंका? नक्की श्रीलंका एकदम बरोबर आहे. त्यांना मिळतात 6 अंक. ही फेरी थोडी सोपी वाटते. दोन्ही टीमला 6 अंक मिळाले. टीम कल्पना चावला, तुमचा विषय आरोग्य आणि व्यायाम. तुमचा प्रश्न आहे, पोटाच्या उदर पोकळीत जठराच्या मागे असलेल्या लांबट त्रिकोणी ग्रंथीला काय म्हणतात? अ स्वादुपिंड, ब पिंड, क इन्सुलिन की ड अमायलेज? 4 ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे. जठराच्या मागे असलेल्या लांबट त्रिकोणी ग्रंथाला काय म्हणतात? स्वादुपिंड एकदम बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 6 अंक. खूप छान उत्तर दिलं तुम्ही. आणि शेवटचा प्रश्न या फेरीत आरोग्य आणि व्यायाम. तोंड येणे, तोंडामध्ये व्रण होणे, अल्सर होणे याला काय म्हणतात? अ सिंथेसिस, ब स्टोमेटायटिस, क क्लोरोसिस की ड प्रोजेनेसिस? स्टोमेटायटिस एकदम बरोबर आहे. तुम्हाला 6 अंक मिळतात टीम गोवा. आणि याचबरोबर चौथी फेरी संपते आहे. आणि ही फेरी सगळ्यांसाठी चांगली होती कारण सगळ्यांनी बरोबर उत्तर दिलं. आता लगेच आपण 5वी आणि अंतिम फेरी सुरू करूया. तर चला आता 5वी आणि अंतिम फेरी सुरू करूया. ही फेरी पण थोडी वेगळी आहे. इथे तुम्हाला बझरचा वापर करायचा आहे. जो कोणी पहिले बझर दाबेल त्याचा लाईट तिथे ऑन होईल. आणि उत्तर देऊ नका तुम्ही, थोडी वाट पहा. मी जेव्हा तुम्हाला सांगेल उत्तर द्यायला तेव्हाच तुम्ही उत्तर द्यायचं त्याचं. जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला 6 अंक मिळतील. पण जर तुम्ही चुकीचं उत्तर दिलं तर तुमचे 6 अंक जातील. ठीक आहे, कळलं तुम्हाला? 6 प्रश्न आहे म्हणजे 36 अंक मिळू शकतात तुम्ही जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर. तर थोडा विचार करून बझर दाबा, कारण जर चुकीचं उत्तर झालं तुमचं तर तुमचे 6 अंक गेले. पहिला प्रश्न, गोवा कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? कल्पना चावला, मी तुम्हाला ऑप्शन्स दिले नाही आहे पण तुम्ही याला उत्तर द्या आता. आंबा नाही, काजूसाठी फेमस आहे. तुम्ही थोडीशी वाट पाहिली असती तर तुम्हाला कळलं असतं. पण काही हरकत नाही, अजून 5 प्रश्न आहे पण तुमचे 6 अंक गेले. पुढे जाऊया.
दुसरा प्रश्न, गौतम बुद्ध यांचा जन्म कुठे झाला? टीम गोदावरीनी बजर दाबलाय. उत्तर लुंबिनी. लुंबिनी एकदम बरोबर आहे. टाळ्या त्यांच्यासाठी. गौतम बुद्धचा जन्म लुंबिनी नेपाळमध्ये झाला होता. पुढचा प्रश्न, डॅश यांना फादर ऑफ ग्रीन रेव्होल्यूशन म्हणून संबोधित करतात. अ. एम एस स्वामीनाथन. टीम गोवा. MS स्वामीनाथन. एम एस स्वामीनाथन. एक्सलंट आन्सर. खूपच छान उत्तर दिलं तुम्ही आणि तुम्हाला मिळतात 6 अंक त्याच्यासाठी. 2 प्रश्न राहिलेले आहे या अंतिम फेरीत. प्रश्न आहे, पहिला कम्प्युटर निर्माण कोणी केला होता? टीम गोवा. चार्ल्स बॅबेज. चार्ल्स बॅबेज. एक्सलंट आन्सर. यांना 6 अंक मिळतात. खूपच छान उत्तर दिलं त्यांनी. चार्ल्स बॅबेज इज ऑल्सो नोन ॲज द फादर ऑफ कम्प्युटर्स. पुढचा प्रश्न, सगळे तयार? यापैकी कोणत्या कविता नाही आहे? अ. वंदे मातरम. ब. रामायण. क. हीर रांझा की द. यात्रा और यात्री. बाकी बाब बोरकरची टीम. रामायण. नाही, रामायण चुकीचं उत्तर आहे. बरोबर उत्तर आहे हीर रांझा. चला, काही हरकत नाही. एक शेवटचा प्रश्न जो डिसाईड करेल की या प्रतियोगिताचे विजेता कोण होणार आहे. ह्यापैकी कोणता राज्य मध्य प्रदेशच्या शेजारचा राज्य नाही आहे? आणि तुमचे ऑप्शन्स आहे अ. उत्तर प्रदेश. ब. बिहार. क. महाराष्ट्र आणि द. गुजरात. बाकी बाब बोरकरची टीम. महाराष्ट्र. महाराष्ट्र नाही, चुकीचं उत्तर आहे. ॲक्च्युली महाराष्ट्राचा पुष्कळचा भाग मध्य प्रदेशचा होता आधी, सीपी एंड बेरार म्हणून. तर तुमचे 6 अंक गेले, पण काही हरकत नाही. जोरदार टाळ्या एकदा आमचे जितके सगळे विद्यार्थ्यांनी भाग घेतला आज या प्रतियोगितेत. आता बघूया की स्कोर्स काय झाले आणि या प्रतियोगिताचे विजेता कोण आहे ते. स्कोर्स बघायच्या आधी चारही टीमचं अभिनंदन. ज्यांनी फायनलमध्ये प्रवेश केला त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि आजच्या या स्पर्धेत कोणती टीमनी विजय मिळवला ते बघूया. आपण खालून सुरू करूया. काही टीमचे स्कोर तितके चांगले नाही आहे, पण जसं मी म्हटलं की त्यांनी फायनलमध्ये प्रवेश केला त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन. टीम बाकीबाब बोरकर त्यांचे -6 आहे, पण काही हरकत नाही. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. त्यांना फायनलमध्ये स्थान मिळालं याच्याबद्दल. टीम कल्पना चावला त्यांचा स्कोर आहे 0, पण त्यांच्यासाठी पण टाळ्या. तुम्ही जर विचार करत असाल की -6 आणि 0 कसे झाले, आमच्या शेवटच्या राऊंडमध्ये नेगेटिव्ह मार्किंग होती त्याच्यामुळे. पण तरी पण जसं मी म्हटलं की या टीमनी फायनलमध्ये प्रवेश केला आणि ती खूप मोठी गोष्ट आहे. दुसऱ्या स्थानावर टीम गोदावरी. त्यांना मिळालेले आहे 18 अंक. आणि आजच्या या प्रतियोगिताचे विजेता सेंट झेवियर्स म्हापसावरनं टीम गोवा आणि त्यांना मिळालेले आहे 24 अंक. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप अभिनंदन. तर याबरोबर कलायडोस्कोप ही प्रतियोगिता इथे संपन्न होते आहे. ही प्रतियोगिता कम्युनिकेअरनी आयोजित केली आहे आणि पुरस्कार देण्यासाठी कम्युनिकेअरची मॅनेजर श्रीमती नलिनी एल्विनो डिसोजा आज आमच्याबरोबर इथे आहे आणि ती पुरस्कार देणार आहे. इथे आपल्याबरोबर प्रेक्षकगण पण उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करतो की मी जसं नाव वाचणार तसं तुम्ही खूप टाळ्या वाजवाव्या आणि यांचं प्रोत्साहन करावं. चौथ्या स्थानावर आहे आर लेडी ऑफ रोजरी स्कूलची शिवानी गावकर आणि मधुरा वेतोस्कर. या प्रतियोगितामध्ये 3रं स्थान मिळवलं आहे मुष्टिफंडची प्रतीक्षा वलवईकर आणि नविशा नायकनी. या प्रतियोगितामध्ये 2रं स्थान मिळवलं आहे GVM पोंडाच्या
दुर्गश्री सरदेशपांडे आणि आर्या प्रभुदेसाईंनी. दुर्गश्री, आर्या, आणि आजच्या या कलायडोस्कोप प्रतियोगिताचे विजेता सेंट झेवियर्स हायर सेकंडरी स्कूल मापसाचे सूरज परमेकर आणि अनघा आजगावकर. Suraj, and the big one. तुम्हाला हा कार्यक्रम आवडला असेल अशी आम्ही आशा करतो आणि परत मिळूया. तोपर्यंत वेगवेगळ्या भाषा वाचत राहा, लिहित राहा आणि ऐकत राहा. नमस्कार.